गण स्वामीचा अवतार झाला, अवतार झाला. जनार्दन स्वामीचा अवतार झाला. बर, हे देवस्थान दत्त महाराज दत्त महाराज आणि हे गाव पांजरवाडी. स्वामीचं म्हणजे इथं रमेशगिरी महाराजांचा मठच म्हणत इकडे श्रीदत्त, तुम्ही तर साक्षात भगवंत आहात. परंतु गुरु हा भगवंतापेक्षाही श्रेष्ठ असतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.